आपल्या मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आणि आत्ता मी आहे बरोबर आपल्या राई भातगाव पुलावरती. आणि आज आम्ही जातोय रत्नागिरीमध्ये. रत्नागिरीमध्ये जाण्याचं खास कारण म्हणजे माझ्यासोबत आता निशांत आहे इकडे. आणि निशांतचं पण थोडंसं काम होतं रत्नागिरीत आणि माझं पण थोडंसं काम होतं. तर आता आता म्हटलं की ट्रॅव्हलिंग दाखवूया, ट्रॅव्हल व्लॉग बनवूया. सो आत्ता आपण आहोत इथल्या राई भातगावच्या पुलावरती. थोडा वेळ थांबलो होतो आणि पुढे मग आपण इथून निघणार आहोत. ॲक्च्युली आपलोली मार्गे आपण हा रूट पकडला होता आणि ह्या रूटवरून आपण आता मध्ये मध्ये जे जे काही येईल ना ते थोडं थोडं दाखवायचा प्रयत्न करू. आणि अशा प्रकारे आजचा व्हिडिओ आपण लवकरात लवकर एंड करण्याचा प्रयत्न करू कमी वेळात. सो कुठे जाऊ नका मित्रांनो, व्हिडिओ समोर म्हणून पाहत राहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता काम झालं आहे मित्रांनो आमचं. आणि आता मी निघालो आहे थिवा पॉईंटला. ॲक्च्युली वाजले 3 असे शाळेत लेकरत आहे तरी पण मी थिवा पॉईंट जाणार आहोत. आणि ते झालं की मी नंतर निघू आपण थोडंसं आपण थोडंसं दाखवतो थिवा पॉईंट वगैरे. विहारण्यात आपण मित्रांनो आलो. इथून पुढे गाड्या कांटे आहेत ना, त्यामुळे आता इथून आपल्याला झालं लगेच चालू आहे. इथलं सनसेट मित्रांनो म्हणाल ना ते एक नंबर असतो. आणि आपण बीच व्ह्यू आहे त्यामुळे ह्या ठिकाणी कधी याल ना त्यावेळेला ह्या ठिकाणाला भेट द्या स्पेशली रत्नागिरीत आल्यानंतर. तुम्हाला एकदा तिथे गेल्यावर ते दाखवतो पूर्ण व्ह्यू इथला कसा आहे तो. मित्रांनो हा एक तो पॉईंट होता ज्या ठिकाणी आम्ही ते आलो होतो. पण झालं असं की हे आहे आत्ता बंद. एक्झॅक्ट त्याचं टायमिंग आता माहीत नव्हतं आणि बहुतेक सकाळी किंवा डायरेक्ट संध्याकाळी उघडत असेल. तिथे खेळण्यासाठी वगैरे सगळ्या सोयी आहेत. परत इथून एक बीच व्ह्यू आहे सनसेट पॉईंट, तो मस्त येतो ह्याच्यावरती तुम्ही गेल्यानंतर. बट आता ते आहे बंद. सो अनफॉर्च्युनेटली तुम्हाला ते ह्या अँगलने काय दाखवता येणार नाही. आता आमचं प्लॅनिंग दुसरं आहे. इथून आता ठरवलेलं आहे आता आम्ही की मांडवी बीचला जायचं आणि तिथला आपण व्ह्यू द्यायचा बरोबर ना. झाला इथलं पोपट. बट एकदा दाखवतो तुम्हाला हे बघा असं काय असं इथलं एक व्ह्यू आहे. आणि तिकडून आता तुम्हाला इथला बीच दाखवतो वरच्या पॉईंटनी नाही. आता आलो ते बीच दाखवूया. कशा प्रयत्नानंतर आपण आलो आहे मांडवी बीचला. आणि हा इथला मांडवी बीचचा सनसेट पॉईंट. इव्हनिंग सेट आहे सध्या, इव्हनिंग पॉईंट आहे आता. तिकडे जो पॉईंट दिसतो ना तो पूल दिसतो तो बघतो. जो पूल आहे ना तो ह्याचा काय तो आपला भाटी बीच, भाटी बीचचा पूल आहे तो. शाळेचं मस्ती आहे बरोबर. लाईट हाऊस आहे या ठिकाणी. त्याच्यानंतर हा जो पूर्ण पट्टा आहे रत्नदुर्ग किल्ल्याकडचा पट्टा आहे. बघा इथे आहे आपल्या भगवती देवीचं मंदिर, रत्नदुर्ग किल्ला. इकडे आहे लाईट हाऊस. त्याच्यानंतर हा आहे मित्रांनो इथे एंट्रन्स. इथून आपण आलो आतमध्ये. हा पूर्ण आहे पूर्ण मांडवीचा बीच. आणि त्याच्यानंतर इकडे बरोबर जो हा पूल लागतो ना मित्रांनो बरोबर समोर, मग हा जो पूल आहे ना तर हा पूल आहे भाटी बीचचा पूल. म्हणजे पूर्ण आपण इकडे मग या साईडला गेलो की पूर्ण जातो आपण भाट्यामध्ये. भाट्यानंतर पुढे मग पावस वगैरे करत करत गावकडे वगैरे करत पुढे जातो. लहानपणी आम्ही ज्या वेळेला आम्ही 9वीला होतो, 4वी-5वीपासून जवळजवळ 11वीपर्यंत मी ह्या पूर्ण रत्नागिरीमध्ये मेन मेन जे ठिकाण आहेत ना त्या ठिकाणी फिरलो होतो. सो आता जो मी आलो ना या वेळेला तर मला त्या लहानपणीची आठवण झाली. त्यावेळेला माझ्या भावजीने मला फिरवलं होतं. सो त्यांची मला खूप आठवण झाली म्हणून मग पुन्हा त्या आठवण ताज्या करण्यासाठी मी या ठिकाणी आलो होतो.
आता आलोयस तर थोडंसं शूट म्हटलं करून घेऊया. असं काही डिटेलिंगमध्ये आपण काही देऊ शकत नाही, पण इथलं स्पॉट आहे ना फोटोशूटसाठी वगैरे एक नंबर आहे. सो त्यासाठी तुम्ही कधी येणार असाल ना तर ह्या ठिकाणाला व्हिजिट द्या. बरोबर रत्नागिरीमध्ये मांडवी बीच विचारा आणि मांडवी बीचचा हा सनसेट पॉईंट आहे ना, कधीही कवर करायला विसरू नका. आता आम्ही रत्नागिरी मित्रांनो आलो आहे, थांबलो राई भागगाव पुलावरती आणि या ठिकाणी थोडंसं वाटलं फोटोशूट वगैरे काढतो आम्ही. आणि तुम्ही बघू शकता आता सूर्यसुद्धा अस्ताला निघाला आहे. जर सनसेट भेटला तर आपण त्या सनसेट घेऊ आणि एंड करू आजच्या व्हिडिओचा. तोपर्यंत जरा फोटो काढूया तुला काढतो मिशनची, नंतर मग माझ्याकडे. हा कुठं आणला फणस? फणस आणला. आता फणस झालेत की यावर्षी झालेत? हा कुठला बा कापाय की वारका आहे असा म्हणतोय की आले मग तुमचा फणस काय फणसाचा विचारला. तर मित्रांनो आता वेळ झाली ती घरी जायची. आता तुम्ही पाहू शकता सूर्य निघाला आहे अस्ताला. आपण छोटासा टाइम लॅप्स घेतला या ठिकाणी आणि आपला आजचा जो व्हिडिओ होता ना तो फक्त म्हणतात ना ट्रॅव्हल ब्लॉग टाईप होता, त्याच्यामध्ये काय आपण इन्फॉर्मेशन किंवा असं काही देत नव्हतो. सो तरी पण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.